होगी तो गया ह्याच्यात। सह्याद्री हा महाराष्ट्र भूमीचा अनमोल दागिना, याच अनमोल अफाट बेलाग आणि राकट सह्याद्रीचं, सह्याद्रीतील गिरीशिखरांचं आणि गिरीशिखरांवर असलेल्या हा पावन पवित्र गडकोटांचं इथल्या ज्वज्वल इतिहासाशी अतूट असं नातं आहे। याच सह्याद्रीतील गडकोट किल्ले म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतात ते उंच प्रचंड दुर्गम डोंगर, वेड्यावाकड्या उंचच उंच डोंगररांगा आणि अफाट बेलाग सह्याद्री। यात सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांत अंगाखांद्यावर कड्या कपऱ्यांत असंख्य गड आजही ताटमानेने घट्ट पाय रोवून आपल्या पूर्वजांच्या स्मृती आळवत मुक्याने जर्जर अवस्थेत परंतु तेवढ्याच अभिमानाने स्वाभिमानाने इतिहासाची साक्ष देत उभे आहेत। सह्याद्रीतील दऱ्याखोऱ्यांची गडकिल्ल्यांची दुर्गमता हीच त्या गडांची खरी ओळख। परंतु डोंगर नुसते दुर्गम असले उंच असले तरी या दुर्गांची बांधणी करताना इतरही बऱ्याचशा गोष्टी लक्षात घेतलेल्या दिसून येतात। महाराजांचा आशीर्वाद घेऊन आज आपण निघालोय अशाच एका इतिहासातील लेखकांनी कमी दखल घेतलेला परंतु डौलाने उभा असणारा असा गडकोट पाहण्यासाठी आणि त्याची माहिती घेण्यासाठी। जय शिवराय मित्रांनो, आज आपण आलोय किल्ले विसापूर पाहण्यासाठी आणि त्याची माहिती घेण्यासाठी। या ठिकाणी आपण बघतो पार्किंगची सुविधा आहे आणि नाश्ता वगैरे याची सगळी सुविधा आहे। मागच्या बाजूला जे पाहतोय आपण, इथून हा ट्रेकचा रोड आहे, इथून आपला ट्रेक चालू होतो। चला तर मग पूर्ण किल्ल्याची माहिती घेऊया। विसापूर गडाकडे येण्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या तीन वाटा आहेत, या तीनही वाटांची माहिती आपण व्हिडिओमध्ये पुढे घेणार आहोत। आत्ता आपण निघालोय लोहगडवाडीतून गायमुख खिंडीतून विसापूर सर करण्यासाठी। तर दगडांवर त्याच शेवाळ आलेलं आहे, त्याच्यामुळे काय होतंय पाय घसरत आहेत। वरती चढताना एवढा प्रॉब्लेम नाही, पण उतरणारे लोक जास्त घसरत आहेत। या ठिकाणी असं वाटतंय की आपण पूर्ण जंगलातूनच प्रवास करतोय। पाहताल तुम्ही सगळ्या बाजूला फक्त जंगलच जंगल। पाटण मार्ग येणार असाल तर आपल्याला खूप ट्रेक करून यावे लागते। पावसाळ्यात या ठिकाणी यायचं म्हणजे पूर्ण धबधबा क्रॉस करून आल्यासारखंच आहे। इसवी सन 1818 मध्ये ज्यावेळी इंग्रजांनी गड किल्ले ताब्यात घ्यायला सुरुवात केली, त्यावेळी सर्वप्रथम त्यांनी गडाच्या वाटा नष्ट करायला सुरुवात केली। या ठिकाणी पायऱ्या चढून आल्या तर या ठिकाणी पूर्वीच्या काळातला दरवाजा असेल असं वाटतंय, पण सध्या दरवाज्याची पडझड झालेली पाहिल्यामुळे समोर एक आपल्याला गुहेसारखं दिसतंय। काय पाहू, या ठिकाणी डोळ्याला तर दिसत नाही, पण मोबाईलच्या कॅमेरात दिसतंय की पाण्याचं टाकं दिसतंय। पण सध्या हेतमध्ये गाळ भरलेला दिसतोय सध्या सगळा। आतमध्ये हा कॉलम आहे। इसवी सन 1656-57 दरम्यान विसापूर किल्ला स्वराज्यात सामील झाला। पाण्याचं टाकं पाहायला मिळते आपल्याला, पूर्णपणे दगडात खोदलेलं आहे। म्हणजे जुन्या काळी काय केलं जायचं, हे जो दगड आहे काळा पाषाण लागतोय तो जय, हा पाषाण फोडला जायचा आणि किल्ल्याच्या वास्तूच्या बांधण्यासाठी त्याचा उपयोग केला जायचा आणि त्याच ठिकाणी असं पाण्याचं तळ केलं जायचं। समोर जो आपल्याला दिसतो तो लोहगड आहे आणि आपण त्या लोहगडाच्या पायथ्यापासून ही जी खाली घरं दिसत आहेत त्या ठिकाणावरून आपण इकडे आलेलो आहे। फक्त 20 ते 30 मिनिटाचा वेळ लागला आहे आपल्याला वरती येण्यासाठी। वरती आल्यानंतर ना व्ह्यू इतका छान आहे तो शब्द सांगू शकत नाही। वरती येताना इतका दम लागतो, पण एकदा वर आल्यानंतर हा जो व्ह्यू दिसतोय त्या व्ह्यूनी सगळा दम निघून जातो एका क्षणामध्ये। या ठिकाणी जे आहे ते कोपरा जो आहे त्या कोपऱ्यावरचं जे पाण्याच्या पावसाच्या पाण्यामुळे काय होतंय वाहून गेलेलं पाहायला मिळतं थोडं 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 थोडं। असंच चालत राहिलं तर इथला भरपूर भाग पाण्याने वाहून जाऊ शकतो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता। समोर आपल्याला पूर्ण
लोहगडाचा 75% भाग पाहायला मिळतोय. आपण तिकडच्या बुरुजावरती जाणार आहे, त्या ठिकाणावर लोहगड हा पूर्णपणे पाहायला मिळाला आपल्याला. इकडची जी तटबंदी आहे आणि या तटबंदीच्या कडेने हा जो चालण्यासाठी मार्ग केला आहे तर त्याला फांजी म्हणतात. आता सध्या जे मी शॉर्ट व्हिडिओ बनवतोय तर त्या शॉर्ट व्हिडिओचा अभ्यास करताना ह्या सगळ्या गोष्टी माहिती होतात, त्याच्यामुळे खूप फायदा होतोय. आता आपण गडाचं हे जे पठार आहे त्या पठारावरती पोहोचलोय. तुम्ही पाहू शकता खूप मोठा एरिया पठाराचा. इसवी सन 1665 पुरंदरच्या तहामध्ये जे 23 किल्ले मोगलांना देण्यात आले त्यात विसापूर किल्ल्याचा देखील समावेश होता. खेकडा असतो सांग, मोठ्या लाल कलरचा खेकडा असतो, त्याला गावाकडे मोठ्या असे म्हणतात. चावल्या काय होतं म्हणलं? चावलं खूप जोरात चावतो हा, आणि चावले बोट तुटण्या शक्यता असते. शक्यतो या खेकड्यात बसून लांबच राहावे. आणि हा पठारावर आढळणारा खेकडा आहे, नदीच्या कडेला आढळत नाही हो, जास्त करून उंच भागावर आढळतोय, कोकण साईडला जास्त आढळतोय. गडावरती पठार आहे, पण पठारावरती पठारावरती आपल्याला भरपूर प्रमाणात पाण्याचे टाके पाहायला मिळतात. बघा पूर्णपणे हे कातळात कोरलेलं आहे. समोर जो आपल्याला डोंगर दिसत आहे त्या ठिकाणी गडाचा बाले किल्ला आहे. इसवी सन 1669 मध्ये ज्यावेळी पुरंदरचा तह मोडण्यात आला त्यावेळी मोगलांना दिलेले 23 किल्ले पुन्हा स्वराज्यामध्ये सामील करण्यात आले, त्यामध्ये या विसापूर गडाचा देखील समावेश होता. मावशी काय काय भेटतं तुमच्याकडे? वडापाव, मॅगी, कांदा भजी आणि वडा, काकडी, लिंबू पाणी, मसाला. या ठिकाणी तुम्ही एकदम निसर्गाच्या सान्निध्यात येऊन हे सगळं घेऊ शकता. खाली काय फक्त नाश्ता करून याची गरज नाही, इथे येऊन पण तुम्हाला सोय आहे. आता आपण शिव मंदिराकडे चाललेलो आहे. माझ्यासोबत माझा मेहुणा आहे चैतन्य, तर तो ह्याच भागात राहतो, त्याच्यामुळे इकडचे त्याला भरपूर गोष्टी माहिती आहेत. पिरंगुट साईडचे लोहगड आणि विसापूर हे जोड किल्ले. इंग्रजांनी 1818 नंतर प्रथम विसापूर किल्ला ताब्यात घेतला आणि नंतर लोहगड किल्ला ताब्यात घेतला. विसापूर गड हा लोहगडापेक्षा उंचीने जास्त असल्यामुळे विसापूर गडावरून लोहगडावरती मारा करणे अधिक सोपे आहे. भगवान महादेवांच्या मंदिराच्या मागच्या बाजूला आपल्याला हे दगडात बांधलेले टाके पाहायला मिळते. मंदिराचा जीर्णोद्धार अलीकडच्या काळात केलेला पाहायला मिळतो. महादेव मंदिराच्या समोरच आपल्याला एक स्तंभ पाहायला मिळतो आणि स्तंभावरती आपल्याला शिल्प पाहायला मिळतात. समोर गणपतीच आहे, या ठिकाणी साप नाग यांचं शिल्प आहे. थँक्यू. या बाजूला हनुमान पाहायला मिळतात. हे शिल्प कशाचे आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. समोर पण आपल्याला एक कातळात कोरलेलं पाण्याचं टाकं पाहायला मिळतंय. आता आपण तिकडच्या बुरुजाकडे चाललोय. समोरच्या बाजूला आपल्याला पूर्ण गडाची तटबंदी पाहायला मिळते. अजूनही भक्कम आहे, पण काही काही ठिकाणी त्याचं ती पडझड झालेले पाहायला मिळते आपल्याला. आता आपण पोहोचलोय गडाच्या डेक्कन दरवाजाकडे. या ठिकाणावरून आपल्याला नवीन मुंबई पुणे हायवे पाहायला मिळतो. तुम्ही जर रेल्वेने येणार असाल तर याच हायवेच्या पलीकडच्या बाजूला आपल्याला मळवली स्टेशन पाहायला मिळते. मळवली स्टेशन ते गडाचं अंतर हे 6 किलोमीटर इतके आहे. मळवली स्टेशनला उतरून भाजे गावातून किंवा पाटण गावातून किंवा लोहगडला जो रोड जातो त्या लोहगडला जाणाऱ्या रोडला म्हणजे गायमुख खिंड क्रॉस करून आपण ज्या ठिकाणावरून गड सर केला त्या ठिकाणावरून देखील आपण येऊ शकतो. भाजे गावातून आणि पाटण मार्गे येणार असाल तर ट्रेकिंगचे अंतर हे जास्त आहे. त्या ठिकाणावर येण्यासाठी सुमारे 2 तासाचा वेळ आपल्याला लागतो. भाजे मार्गे किंवा पाटण मार्गे आल्यानंतर आपल्याला गडाच्या डेक्कन दरवाजापाशी खाली आपल्याला एक
अष्टपैठदान मारुतीचे शिल्प पाहायला मिळते. या शिल्पाच्या शेजारीच एक मोठी गुहा आहे. त्या ठिकाणी साधारण 40 ते 50 लोक आतमध्ये बसू शकतात. समोर जो आपल्याला दिसतोय तो गडाचा चिलखती बुरुज आहे. या ठिकाणी आपल्याला एक तोप पाहायला मिळते. ह्या बाजूने जो पायऱ्यांचा मार्ग आहे, जो पायऱ्यांचा मार्ग या ठिकाणी वरती येतोय, कातळात कोरलेले पायरे आहेत, त्याच्यापासून वरती आल्यानंतर लगेच इथं आपल्याला हे तोप पाहायला मिळते. दोन प्रकारचे तोप आहेत या ठिकाणी, एक आहे आणि याच्याच बाजूला या ठिकाणी एक तोप आहे. या ठिकाणी जे तोप आहे तर त्या तोपेमध्ये हा तोप गोळा पण पाहायला मिळतोय. समोर आतमध्ये तो तसाच आहे. आत्ताच्या काळात तिचा जीर्णोद्धार केलेला दिसतोय. स्थलांतर करण्यासाठी तिला हे चारही बाजूला 400 पाय बसवले. बघितलं का तोप? अजिबात गरम नाही तोप. दगडे गरम आहेत पण तोप गरम नाही अजिबात. ठिकाणी चहा, नाश्ता, ताक, वडापाव वगैरे या सगळ्या गोष्टींची सोय. या ठिकाणी आपल्याला कातळात कोरलेले पाण्याचे टाके पाहायला मिळते. शेजारी शेजारी 4-5 पाण्याचे टाके आहेत. ह्या ठिकाणी जुन्या काळातल्या वास्तू आपल्याला पाहायला मिळतात. डेक्कन दरवाजातून वर आल्यानंतर उजव्या हाताला आपल्याला चिलखती बुरुज आणि पाण्याच्या टाक्यांच्या रांगा पाहायला मिळतात. आणि समोरच्या बाजूला आपल्याला असे जुने वाडे पाहायला मिळतात. आत्ता जे आपण पाहतोय ते जुन्या काळातील दारोकोटरा आहे. वास्तूच्या वरचा भाग जरी नष्ट झाला असला तरी भिंती ह्या अजूनही तितक्याच मजबूत पाहायला मिळतात. दारोकोटरापासून अगदी 100 मीटरच्या अंतरावरती आपल्याला ही कचेरी पाहायला मिळते. गडावरील वास्तू पाहून आपल्याला लोहगडावरती जशा वास्तू आणि बुरुज पाहायला मिळतात तशाच पद्धतीच्या वास्तू आपल्याला विसापूर गडावरती देखील पाहायला मिळतात. लोहगडावरती आपल्याला विंचूकड्याला चिलखती बुरुज पाहायला मिळतो. अगदी तशाच पद्धतीने या गडावर देखील आपल्याला चिलखती बुरुज पाहायला मिळतो. त्यासमोर जे आपल्याला दिसतोय किल्ला तो लोहगड आहे. आता आपण त्या बाजूला जाणार आहे त्या बुरुजावरती. या ठिकाणी पण आपल्याला भरपूर सारे पाण्याचे टाके पाहायला मिळतात. त्या पलीकडे पण एक पाण्याचे टाके. या ठिकाणी पाण्याच्या टाकीमध्ये कातळात कोरलेलं हनुमान शिल्प आपल्याला पाहायला मिळत. प्राचीन बोरघाटावरती लक्ष ठेवण्यासाठी आणि संपूर्ण पवनमाळावरती निरीक्षण ठेवण्यासाठी या विसापूर किल्ल्याची बांधणी करण्यात आली होती. या किल्ल्याचे वैशिष्ट्य म्हणजे या किल्ल्याची अभेद्य अशी तटबंदी. हे आपल्याला जे पाहायला मिळतं ह्या जंग आहेत शत्रूवरती लक्ष ठेवण्यासाठी आणि हल्ला करण्यासाठी. या ठिकाणी आपल्याला चुन्याचा गाणा पाहायला मिळतोय. हे जे जात आहे तर ह्या जी हे जे गोल आहे त्या गोलमध्ये फिरवला जायचा आणि ते फिरवण्यासाठी बैलांचा वापर केला जायचा जुन्याकडे. समोर जो आपल्याला घाण्याचा चर दिसतोय त्याच्यामध्ये गुळ, भाताचे तूस, शिस, डिंक, चुना, पाणी इत्यादी पदार्थ मिक्स केले जात आणि त्याचा वापर गडकिल्ल्यांच्या बांधणीसाठी केला जाईल. त्या चुन्याच्या घाण्याच्या शेजारीच आपल्याला या ठिकाणी दोन अजून एक साते पाहायला मिळते. काय बाळा याच्यात काय समोर जे आपल्याला दिसतोय हा लोहगड आहे आणि हा विसापूर गडाचा हा शेवटचा बुरुज आहे. विसापूर गडावरून आपल्याला लोहगड, कोरेगड, मोरगिरी, तुंग, तिकुना हे सगळे गडकोट पाहायला मिळतात. विसापूर गडाला संबळगड असे देखील बोलले जाते. गडकोटांच्या महत्वाच्या गरजांमध्ये पाणी ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. गड आकाराने जितका मोठा तितकेच गडावरती पाण्याचे टाक्यांचे प्रमाण देखील जास्त प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते. तसेच गडाच्या विविध ठिकाणी विविध भागात त्या त्या ठिकाणी असलेल्या सैन्यांसाठी पहारेकऱ्यांसाठी आपल्याला पाण्याची सुविधा केलेली पाहायला मिळते.
आज महाराष्ट्रातील गड किल्ल्यांचा विचार केला तर या अफाट सह्याद्रीमध्ये प्रत्येक डोंगराआड शिखराआड एखादा लहानसा मोठा तटबंदीने वेढलेला डोंगर गड आपले लक्ष वेधून घेतो. इथे उंच डोंगर माथ्यावरील गिरिदुर्ग आहेत, इथे गंधाट अरण्यातील वनदुर्ग आहेत, इथे भक्कम तटबंदीने वेढलेले कणखर भूदुर्ग आहेत आणि इथेच सागराच्या लाटांचे तडाके जलद त्याच्याशीच गुजगोष्टी करणारे जलदुर्गही आहेत. आपण लोहगड आणि विसापूरगड हे दोन्ही गड एका दिवसामध्ये करू शकतो. विसापूरगडाला भेट देणार असाल तर तुम्ही लोहगडामार्गे म्हणजेच लोहगडवाड्यातून तुम्ही ट्रेक चालू करा असं मी सजेस्ट करेल. विसापूरगडाची माहिती देण्याचा हा माझा छोटासा प्रयत्न. हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.